नमस्कार मंडळी, मी सोनाली हॅपी हेल्दी लाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे। मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मेहंदीचे जे क्लास चालू आहेत त्यातला आपण क्लास 3 आज पाहत आहोत। तिसरा दिवस आहे आज आपला मेहंदीचे क्लास घेण्याचा आणि याआधी देखील आपण बेसिक शेप्स हे पाहिलेले होते आणि आज आपण मेहंदीमध्ये फ्लावरचे जे शेप्स असतात ते शेप्स वेगवेगळ्या फुलं कसे काढता येतील ते आज आपण पाहणार आहोत। भरपूर असे शेप मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा। हे जे बेसिक शेप आहेत मैत्रिणींनो, हे जर तुम्हाला चांगल्यापैकी आले तर कोणतीही मेहंदी तुम्ही सहज काढू शकता। ज्याप्रमाणे आपण शाळेत जाताना बेसिक म्हणजे 12 खडी आपली बेस असतो, त्याचप्रमाणे मेहंदी काढत असताना हे जे बेसिक शेप आहेत ते जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने आले तर कोणतीही मेहंदी तुम्हाला छान जमणार आहे। त्यामुळे आज मी जे शेप तुम्हाला दाखवणार आहेत त्या शेप तुम्ही काय करायचे त्याची देखील चांगले प्रॅक्टिस करायची आहे। त्याच्यानंतर आपण हे फ्लावर्स कसे भरायचे आहे, शेडिंग कशी करायची आहे ते देखील नंतर शिकणार आहोत। आज आपण फक्त फ्लावर कोणकोणत्या प्रकारचे फ्लावर आपल्याला काढता येतील, फुलं काढता येतील हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। अशा पद्धतीने आपण भरपूर असे फुलांचे जे शेप आहेत ते पाहिलेले आहेत। हे शेप तुम्हाला लगेच येणार नाही, परंतु जितकी तुम्ही प्रॅक्टिस करसाल त्या प्रॅक्टिसमुळे तुम्हाला चांगले आकार ह्या फुलांचे जमणार आहेत। त्यामुळे मेहंदीमध्ये प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची असते। तुम्ही पाहू शकता आज आपण 20 ते 25 फुलांचे प्रकार पाहिलेले आहेत। जे याआधी देखील मी शेप शिकवलेले आहेत त्याची देखील तुम्ही छान प्रकारे प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला खूप छान मेहंदी काढता येईल।
या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर ते नक्की पहा. आपण एक मेहंदीची प्लेलिस्ट देखील तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान पद्धतीने आपण हे आज फ्लावर शिकलेलो आहे. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन शेपसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत नमस्कार.